हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल नॉलेजके. असो फ्रेंड्स, MHT-CET 2021च्या स्टुडंटसाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे. कारण की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अपडेट तर देणारच आहे, पण त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला MHT-CET 2021साठी तुम्हाला ऑनलाईन मॉक टेस्ट सॉल्व करण्यासाठी खूप इम्पॉर्टंट असा व्हिडिओ आहे. कारण की बघा, जेव्हा तुमची ऑनलाईन एक्झाम असते, पण त्या अगोदर तुम्हाला ऑनलाईन प्रॅक्टिस ही खूप महत्त्वाची असते. कारण की डायरेक्ट जर तुम्ही एक्झाम द्यायला जाल, ऑनलाईन ती एक्झाम असते, तर तिथं तुम्हाला जे आहे तिथं तुमचा टाईम कन्झ्युमिंग होऊ शकतो. तुमची जर प्रॅक्टिस तिथं झालेली नसेल तर तुम्हाला तिथं प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे अगोदर तुमची ऑनलाईन मॉक टेस्ट सॉल्व करणे तुम्हाला गरजेचे आहे. तर त्यामुळे तुमच्यासाठी मी सांगणार आहे की कशाप्रकारे तुम्ही इथं ऑनलाईन मॉक टेस्ट सॉल्व करू शकाल. ठीक आहे, तर तुम्हाला अपडेटसुद्धा मी देणार आहे, पण त्या अगोदर ऑनलाईन मॉक टेस्ट कशी सॉल्व करायची ते आपण इथं सांगणार आहे. सर्वात अगोदर तुम्हाला ऑनलाईन मॉक टेस्ट सॉल्व करण्यासाठी तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरवरती यायचं आहे. नंतर इथं तुम्हाला MHTCET 2020.mahaonline.gov.in सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर पहिली वेबसाईट येणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जो आहे असा इंटरफेस येणार आहे MHT-CET 2020साठी, बरं का. नंतर खाली इथं स्क्रोल करायचं, स्क्रोल करत जायचं. इथं तुम्ही बघू शकता नोटिफिकेशन MHT-CET 2020चे आहेत, बरं का. नंतर इथं तुम्हाला खाली दिसेल PCM मॉक लिंक आणि PCB मॉक लिंक. तर तुम्हाला कोणती सॉल्व करायची इथं तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आपण PCMवरती क्लिक करून नंतर तुम्हाला इथं PDF येणार, ती PDF तुम्ही डाउनलोड करायची. तर बघा, डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला यामध्ये जे लिंक असणार आहे मॉक टेस्टची, या मॉक टेस्टच्या लिंकवर तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही लिंक आहे याच्यावरती क्लिक करा. ठीक आहे, तर बघा इथं तुम्हाला ब्राउझरवरती आपण ओपन करणार आहोत. क्लिक केल्यानंतर जे आहे तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस आहे ना. इथं तुम्हाला सिम्पली साइन इन करायचं आहे. ठीक आहे, फक्त साइन इनवरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. आपण साइन इनवरती इथं क्लिक करणार आहोत. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारची क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे इन्स्ट्रक्शन येणार आहेत. एक्झामच्या अगोदर तुम्हाला ऑनलाईन जेव्हा एक्झाम असणार आहे तुमची MHT-CET, त्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे तुम्हाला इन्स्ट्रक्शन येणार आहे. नंतर तुम्ही इथं नेक्स्टवरती क्लिक करायचं. ओके, तुम्ही वाचूसुद्धा शकता. ठीक आहे, नंतर इथं आय हॅव रीड याच्यावरती क्लिक करायचं. नंतर आय एम रेडी टू बिगिन याच्यावरती क्लिक करायचं. नंतर तुमच्यासमोर जे आहे मॉक टेस्ट इथं ओपन होणार आहे. ठीक आहे, बघा तुम्ही मॉक टेस्ट इथं ओपन झालेली आहे. आपण PCM इथं सिलेक्ट केलेलं आहे, त्यामुळे इथं फिजिक्स केमिस्ट्री अगोदर आलेलं आहे. तर बघा इथं क्वेश्चन आहे, तर टोटल तुम्हाला 90 मिनिटाचा 1.5 तासाचा इथं टायमिंग आहे. तुम्हाला काय करायचं, क्वेश्चन सॉल्व करायचं, जे आन्सर असतील त्याला टिक करायचं. नंतर इथं सेव्ह अँड नेक्स्ट तुम्ही करू शकता. ठीक आहे, सेव्ह अँड नेक्स्ट इथं करायचं. नंतर तुमच्यासमोर जे आहे नेक्स्ट क्वेश्चन इथं येऊन जाणार. नंतर जे आहे तुम्हाला जर क्वेश्चन वाटत असले की आपण नंतर सॉल्व करतो, तुम्ही इथं मार्क फॉर रिव्ह्यू अशा प्रकारे इथं मार्क फॉर रिव्ह्यू अँड नेक्स्ट अशा प्रकारे इथं क्लिक करू शकता. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारचे तुम्ही टोटल क्वेश्चन सॉल्व करू शकता. तुम्ही कोणताही क्वेश्चन कधीही सॉल्व करू शकता. ठीक आहे, अगोदर फिजिक्स केमिस्ट्री कोणतं सॉल्व करायचं तुम्ही हे सुद्धा इथं सिलेक्ट करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला इथं पूर्ण टेस्ट सोडवल्यानंतर तुम्हाला इथं सबमिटवरती क्लिक करायचं. नंतर तुमची टेस्ट इथं सबमिट होणार आणि सबमिट झाल्यानंतर तुम्हाला तुमचा स्कोरसुद्धा मार्क्ससुद्धा इथं कळणार आहेत. म्हणजेच फ्रेंड्स, तुमची ऑनलाईन प्रॅक्टिससुद्धा इथं होणार आहे एक्झामच्या अगोदर. आणि खूप बेस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. कॉमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली मी ऑनलाईन मॉक टेस्ट तुम्हाला अशा प्रकारे सांगितलं आहे ते. आणि टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, मी तिथं याची जी लिंक आहे तुम्हाला ते शेअर करणार आहे. ठीक आहे फ्रेंड्स, आता बघा MHT-CET पोस्टपोनमेंटबद्दल काय आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, MHT-CET 4 सप्टेंबरपासून होणार आहे. टेंटेटिव्ह डेट तर आपल्याला माहीतच आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता जवळपास तुमच्याजवळ 10 ते 15 दिवस आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या स्टडीसाठी तुम्ही स्टडी करत राहा जोपर्यंत ऑफिशियल अपडेट येत नाही तोपर्यंत. आणि जेव्हा ऑफिशियल अपडेट येणार पोस्टपोनमेंटबद्दल किंवा नवीन डेटबद्दल मी तुम्हाला नक्की सांगणार. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ अँड प्लीज शेअर दिस.